मकर संक्रांतीपासून सुरुवात होते हळदी कुंकूची. आणि तेव्हा हळदी कुंकू म्हटला की काय आपल्याला गरज लागते? सगळ्या मैत्रिणी घेतात उखाणे. हा, तर उखाणे म्हटले की जेवढे उखाणे तुमच्या लक्षात असतील तेवढे कमीत. मग आज आम्ही तुम्हाला 2 स्पेशल उखाणे सांगतो. चला वहिनी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी आणि परब किचन मध्ये रेसिपी करायला सदैव स्नेह असते उभी. चांगला होता उखाणा परब किचनशी रिलेटेड. मी आता माझ्या नवऱ्याचं नाव जे आहे त्या नावाशी रिलेटेड उखाणा घेते. सोसाट्याचा वारा सुटला की उडते सगळीकडे धूळ. सोसाट्याचा वारा सुटला की उडते सगळीकडे धूळ. श्रीकांतरावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. कसा वाटला? तसा मी युट्यूब मधूनच चोरी केलाय, पण छान उखाणा होता म्हणून म्हटलं या दिवशी होऊन जाऊ दे. चला, तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की हा उखाणा घ्या. चला, आता परब किचन काय करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.